प्राथमिकता दी है और आशीर्वाद भी दिए और इसीलिए ये मैं सभी कार्यकर्ताओं को धन्यवाद देता हूँ मायूति के जिन्होंने मेहनत की और इस मकाम तक लाया है ये ये भी मैं कहूँगा ढाई साल में केंद्र और राज्य सरकार ये डबल इंजन वाली सरकार चली है आदरणीय मोदी जी ने भी काफी सपोर्ट किया है कितनी बार उन्होंने ये महाराष्ट्र का दौरा किया अमित भाई जी ने भी बहुत इसमें ध्यान दिया है हमारे सभी नड्डा जी हो कई लोग ये सभी केंद्रीय जो नेतागण हैं उन्होंने भी महाराष्ट्र को बहुत प्राथमिकता दी है महाराष्ट्र एक बड़ा राज्य है और ये राज्य जो है ये देश में नंबर वन का राज्य है और इसलिए इसमें ये सत्ता लाना बल्कि लाना नहीं कि एक थम्पिंग मेजोरिटी से लाना ये बहुत बड़ी जीत है मैंने कहा था विधानसभा के सेशन में कि हमारे दो से ज्यादा सीटें आएगी वो आज खरा साबित हुआ है इसे भी इसका भी मुझे गर्व है कि ये जनता की आवाज है ये जनता की सरकार है और जनता की सरकार जनता के भले के लिए ये सरकार और हमारा सभी सभी वरिष्ठों के फोन आ गए अभिनंदन के फोन आ गए और मैं इतना ये भी कहूँगा कि एक हमारी टीम बनकर हमने काम किया मैं उप मुख्यमंत्री देवेंद्र जी उप मुख्यमंत्री अजीत दादा और हमारी पूरी टीम जो है एक ये महायुति की टीम ने काम किया और इसीलिए हमने जैसे ये पूरे आ, सभी लोगों ने तय कर लिया कि ये सरकार जो है ये गरीबों की सरकार है और सभी लोगों को न्याय देने वाली सरकार है और टीम वर्क की तरह हम लड़े हैं अर्जित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी या योजनेचा खूप लोकप्रियतेचा फायदा झाला लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी हे जो हे जे का दोन योजना ज्या आहेत या खूप लोकप्रिय ठरल्या आणि त्यामध्ये मग लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ सगळे आले सगळे एक इकोसिस्टीम बनवली आणि त्यामुळे जनतेने लाडके मुख्यमंत्र्यांना पाठिंबा जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा लाडक्या भावाला लाडक्या भावाला खूप सहकार्य केले आशीर्वाद दिलेले आहेत आणि नक्की आमची जबाबदारी आता वाढलेली आहे आता हे सगळे आकडे आल्यानंतर सगळे नंबर अंतिम झाल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू आणि जो निर्णय आहे तो जैसा हमी समन्वया ने हाँ निर्णय घसा समन्वय ने निर्णय तो ही होगा सीट मतलब मतल अरे मुख्यमंत्री पद है क्या। ऐसा, ऐसा मैंने कहा नहीं, नहीं, मैं यही कहूँगा की अभी यहाँ पर पूरे आंकड़े आने दो उसके बाद हम तीनों पार्टी बैठेंगे वरिष्ठों से चर्चा होगी उसके बाद जो भी होगा समन्वय घसरली होती बापापर्यंत भाषा गेली होती नेत्यांचे एकमेकांचे बाप काढले होते आज राजकारणात कळाले ना की एकनाथ खरे बाप आहेत मी बाप नेहमी ने, कार्यकर्ता आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि बाप काढला त्यांना आता बाप दाखवला लोकांनी <laughs> त्यामुळे आता जाऊ दे त्याच्यामध्ये मला काही जायचं नाही मी आपलं काम करतोय छत्रपति शिवाजी महाराज एकनाथ शिंदे साहब आगे हैं। एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो। हम तुम्हारे हिंदू सुब्राइवे वाई लाडली लाडले बैठक वगैरे कधी बोलवली आपण काय आमदारांची बैठक बोलवली आहे बोलवली आहे संध्याकाळी रात्री होते मंडळी लँडस्लाईड आता आम्ही सांगितलं ना की आता सगळे आकडे आल्यावर तुम्हाला लवकरच कळू आम्ही पण तुम्ही विरोधकांना काही सल्ला देऊ इच्छित कारण ते म्हणता बॅलेट वरती निवडणुका संजय एक ट्वीट आहे की हा निकाल मान्य नाही कर्नाटकचा निकाल त्यांना मान्य होता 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 <laughs> जिकडे जिंकले तिकडे ईव्हीएम चांगली जिकडे जिंकले तिकडे इलेक्शन कमिशन चांगलं जिकडे जिंकले तिकडे सुप्रीम कोर्ट हायकोर्ट चांगलं जिकडे हरले तिकडे मग त्याच्यावर आरोप करणं त्या यंत्रणेवर आरोप करणं हे काय त्यांचं नेहमीच आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय जास्त भाष्य करणं योग्य नाही धन्यवाद थँक्यू